ये जो ब्रांड है ना, ये मैंने अपने खुद के दम पे बनाया है। You have a crush? Yes. Can I see your crush, please? A D D नहीं तेरे जैसा कोई भी निशाना, हाँ बच के तू रहना रे, बच के तू रहना। यार तू माझा प्यार, तुझ्यावर दिल माझा आलाय फार. मी तू आज गाजर तुझ्या घरी, तुझ्या प्रेमाचं झालं निधार. तुझा बॉयफ्रेंड होईल, तुला लव यू बोल, तुला प्यार मी कर, तुझ्याशी लगीन करणं. money on my neck of money ring. है पान फाट मारे है. अरे एक कोट घेतला की डोकं कसं तड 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 तड. अरे है कितना इनाम रखे है सरकार हम पर? पूरे 50,000. सुना, पूरे 50,000.